सोलापूरची कीर्ती नंदकिशोर भराडिया ही श्रीलंकाने भारत रामेश्वर इथल्या हे 32 किलोमीटरचं अंतर समुद्रात न थांबता पोहून पार करणार आहे. यासाठी भारत सरकारबरोबरच श्रीलंका सरकारचीही परवानगी मिळाली आहे. आज पत्रकार परिषदेत ही माहिती सोलापूर जिल्हा जलतरण संघटना अध्यक्ष श्रीकांत शेटे आणि कीर्तीचे वडील नंदकिशोर भराडिया यांनी दिली. मागच्या 2-3 महिन्यांपासून आपल्या सोलापुरातील जलकन्या कुमारी कीर्ती नंदकिशोर भराडिया जिने वर्ली सी लिंक ते गेटवे ऑफ इंडिया हे 38 किलोमीटरचं अंतर आणि धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया हे 39 किलोमीटरचं सागरी अंतर न थांबता पोहून पूर्ण केलेलं होतं. याच वेळेस तिनं एक निश्चय केलेला होता की मी श्रीलंका ते भारत न थांबता पोहून पूर्ण करेन. कीर्ती 16 मार्चला रात्री 2 वाजता पोहण्यास सुरुवात करणार आहे, म्हणजे 17 मार्चच्या पहाटे 2 वाजता, आणि हे अंतर पूर्ण करण्याकरिता तिला लगभग 12 ते 14 तास पोहावे लागणार आहे असं एक्सपर्ट लोकांचं म्हणणं आहे. ह्याचा अर्थ असा आहे की 17 तारखेच्या दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत ही पूर्ण करण्याची शक्यता आहे. श्रीलंका ते भारत यामध्ये श्रीलंकेचं शेवट पॉईंट जे आहे ते तलैमनार आणि भारतातलं सुरुवातीचं पॉईंट जे आहे रामेश्वरजवळ धनुषकोडी. तलैमनार ते धनुषकोडीचं सरळ अंतर हे 32 किलोमीटरचं आहे, परंतु कुठलाही खेळाडू असं स्ट्रेट रेषेत समुद्रात पोहू शकत नाही. लाटांच्या डिस्टर्बन्समुळे त्याला आडवंतिडवं कसं थोडं आजूबाजूला पोहावं लागतं, त्यामुळे तिचं अंतर अंदाजे 38 ते 40 किलोमीटर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वर्ल्ड रेकॉर्ड कम्युनिटीचे अधिकारीसुद्धा या पोहण्यामध्ये तिचं पूर्ण निरीक्षण करण्याकरिता तिथं उपस्थित राहणार आहेत. सर्व नागरिकांच्या शुभेच्छा कीर्तीच्या पाठीशी राहोत आणि आशीर्वाद कीर्तीला मिळो ही मी सर्वांकडे अपेक्षा व्यक्त करतो.